श्रीधर स्वामीकृत श्री राम विजय अध्याय 5 श्री रामकर्ता. श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राभ्याम नमः. श्री रामकथा तेजपुंज हेची विशाळ दिव्य जहाज, जयासी नवखण सहज नवविधा भक्तीचे. एक एका खणा आत बैसले अनुतापी महाभक्त, प्रेमाचे शीड वरी फडकत पालवीत मुमुक्षुते. येथे कर्णधार निश्चित स्वये जाणिजे श्री रघुनाथ, तोची पैल पारासिनेत निजदासा बैसवुनी. त्या श्रीरामाचे नाम गोड, कथा ज्याची गगनाहुनी वाड. जे लीला ऐकता पुरे कोड, न लगे चाड आणिकांची. जो जो श्रोते कथेसी सादर, तो तो रस चढे अपार. जैसा पुष्करी देखता रोहिणीवर, चंद्रकांता पाझर फुटे. बृहस्पती सारिखा वक्ता, मतिमंद मिळालिया श्रोता. ते व्यर्थ गेली ते कथा, जो नाही सादरता श्रोतयासी. जैसे कानना माझी रुदन, कोणी न पुसे तया लागून. तैसे मतिमंदा प्रतिश्रवण, करवणे त्याच प्रकारे. जैसी अन्ने केली स्वादिष्ट, परी जेवणार बैसले रोगिष्ट. तरी ते सुग्रणीचे कष्ट, शून्यस्थानी पडिले की. षड्रसन्ने केली परिकर, परी तो जेऊ जाणे काय खर. पंक गर्तेत सुंदर, हिरा नेऊन टाकिला. कवित्व सागरींची रत्ने दृष्टांत, त्यांचे परीक्षक ज्ञाते पंडित. मतिमंद कुटिल निश्चित, त्यास परीक्षा न कळे हे. सुधारस उकिरडा ओतिला, गर्भांधासी दर्पण दाविला. की दिव्य मंचक घातला, चिता भूमीस नेऊनिया. की कागासी समर्पिली अमृत फळे, उष्ट्रा पुढे सोलिव केळे. की जे मृत्यूप्राय निजेले, त्यासी पूजिले व्यर्थ जेवी. की अनर्घ्य रत्नमाळा, घातली दिवा भीताचे गळा. की कस्तुरी टिळक रेखिला, सुकराचे ललाटी. तैसी मतिमंदा पुढे कथा, वाग विलासिनी संतापे बोलता. जैसी पद्मिणी राजदुहिता, षंढा प्रती दिधली. भग्न पात्रा माझी नीर, कदा काळी न राहे स्थिर. तरी तुम्ही भक्त वरिष्ठ चतुर, कथा सादर परिसा हो. आधीच मुक्ता फळ वरी सुवास, आधीच हिरा त्यावरी परिस. तैसा आधी चतुर वरी प्रेमरस, श्रीरामासी आवडेतो. असो चतुर्थाध्यायाचे अंती, कथा सुरस परिसिली असंती. सांगितली श्रीरामाची जन्मस्थिती, बंधू सहित सर्वही. जो सरसिजोद्भवाचा पिता, त्यासी दशरथ बाप कौसल्या माता. फक्त तारा वया तत्वता, अयोध्ये माझी प्रकटला. अहो दशरथाचे भाग्य थोर, रत्नजडित पालख सुंदर. चारी लांबविले परिकर, चौघे कुमर निजती तेथे. 13वे दिवशी पाळणा, पहुडविला राम राणा. जो अगम्य वेद पुराणा, जो जो म्हणोनी हालविती. जो सनकादिकांचे ध्यान, मृडानी पतीचे चिंतन. जो चतुरास्याचे देवतार्चन, जो जो म्हणोनी हालविती. जो आदिमायेचा निजवर, जो पुराण पुरुष परात्पर. जो माया चक्र चाळक चतुर, जो जो म्हणोनी हालविती. जो अगम्य दशशतवदना, प्रेम पाळणी तो राम राणा. जवळी ज्या उभ्या ललना, सुवासिनी कोणत्या ऐका. निर्वाण दीक्षा स्वरूप स्थिती, मुमुक्ष निष्कामना प्रचिती. सुलीनता समाधी सद्गती, लीला गाती स्वानंदे. परा पश्यंती मध्यमा वैखरी, गजरे गाती चौघी नारी. चारी मुक्ती निर्धारी, चहू कोणी तटस्थ. घरात मुख्य या सुंदरी, इतर बैसल्या बाहेरी. जागृती स्वप्न सुषुप्ती नारी, त्यासी रावणारी दिसेना. असंभावना विपरीत भावना, विक्षेपता गता याता जाणा. तुर्या दावी शहाणपणा, बहुत जाणती असे मी. 12, 16, 14 नारी, गलबला करीती बाहेरी. 64 दाविती कळा कुसरी, परी अंतरी प्रवेश नवेची. असो सकळ नितंबिनी, ओटी कौसल्येची भरुनी.
वस्त्रे अलंकार समर्पूनी सदनी गेल्या आपुल्या. अयोध्येसी जन्मता रघुपती विघ्ने राक्षसा जाणवती. प्रळय विजा कडकडून पडती लंकेवरी अकस्मात. कापो लागले लंका नगर भूकंप होत वारंवार. उगेच मोडले राजछत्र सभा प्रेतवत दिसतसे. महाद्वारी भूमी उलत रावण जो भद्री चढत. तो दाही मस्तकींचे पडत मुकुट खाली उगेची. शक्रारी पाहे आरसा निर्मळ तो आत न दिसे शिरकमळ. राजमंदिरावरी अमंगळ दिवा भीते बोभावती. स्वप्न देखे मंदोदरी की मरकटे तोडिली गळसरी. विधवा जाका नारी ओटी भरती धुळीने. ललाट शून्य सुलोचना देखती जाहली मयकन्या. चिंता पडली रावणा म्हणे ईश्वर क्षोभला की. ईश्वर जाहलिया पाठमोरा नसती विघ्ने येती घरा. महारत्ने होती गारा कोणी न पुसती तया ते. आपुले द्रव्य लोकांवरी ते बुडोन न जाय लाभे करी. ज्यांचे देणे ते द्वारी बैसती आण घालोनी. वैर्या करी सापडे वर्म अपयश येऊन बुडे धर्म. विशेष वाढे क्रोधकाम तरी देव क्षोभला जाणिजे. आपुले जे का शत्रुपूर्ण ज्यासी आपण पीडिले दारुण. अडल्या धरणे त्यांचे चरण तरी देव क्षोभला जाणीचे. लाभा कारणे निघे उदिमास तो हानीच होय दिवसेंदिवस. पूज्य स्थानी अपमान विशेष तरी देव क्षोभला जाणीजे. सुहृद आप्त द्वेष करीती नसते व्यवहार येऊन पडती. सदा तळमळ वाटे चित्ती तरी देव क्षोभला जाणीजे. आपले राज्य संपत्ती धन शत्रु भोगू पाहे आपण. देही पीडील व्याधी विण तरी देव क्षोभला जाणीजे. विद्या बहुत जवळी असे परी तयासी कोणी न पुसे. बोलो जाता मती भ्रंशे तरी देव क्षोभला जाणीजे. ठेविला ठेवा न सापडे नसतीच व्याधी आंगी जडे. सदा भय वाटे चहूनकडे तरी देव क्षोभला जाणीजे. वृद्धपणी येई दरिद्र स्त्री मृत्यू पावे गेले नेत्र. उपेक्षुनी हेळसिती पुत्र तरी देव क्षोभला जाणीजे. असो लंके माझी रावण सांगे प्रधानासी बोलावून. अहोरात्र सावधान लंका नगर रक्षावे. अयोध्येसी राम जन्मता तात्काळ वृक्ष विराजती सदा फळ. गायी दुभती त्रिकाळ क्षीर तुंबळ न सावरे. आधी व्याधी रहित लोक नाही चिंता दरिद्र दुःख. शुष्क धरणी अपार पीक पिको लागली ते धवा. अवतरताच जगत जीवन जन जरा रहित जाहले तरुण. अविद्या पाप मुळी होऊन देशोधडी जाहले. दरिद्री जाहले भाग्यवंत मूर्खते बोलके पंडित. कुरूपते स्वरूपवंत दैदिप्यमान तेजस्वी. अवतरताच श्रीराम निशेष गेले क्रोधकाम. अयोध्या वासिया सुकाळ परम स्वानंदाचा जाहला. गृही प्रकाशता प्रभाकर मग कैचा उरे अंधकार. गृहस्वामी येता तस्कर पळोनी जाती चहूकडे. की बोलता ज्ञानी वेदांत सुकळ मते होती कुंठित. की सद्विवेक होता प्राप्त संसार दुःखे वितुळती. की प्रवेशता वैराग्य शांती दुष्ट काम क्रोध पळती. तैसा अवतरता रघुपती दोष दुष्काळ निमाले. असो दशरथ सुत एका मागे एक रांगत. कौसल्या आणि दशरथ संतोषती पाहता. पाचूबंद अंगणात हळूहळू चौघे चालत. एकासी एक पाहून हासत बाळ भावे करुनिया. कौसल्या उभी राहुनिया चौघासी बोलावी जेवावया. तव ते दूर जाती पळुनिया धावोनी माय धरी मागे. चौघांची मुखे धुवोनी भोजनासी बैसवी दटावुनी. संतोष वाटे दशरथाचे मनी चारी मूर्ती पाहता. म्हणे कोण पुण्याचे पर्वत मी पूर्वी आचरलो बहुत. तरीच हे चौघे आदित्य अवतरले माझ्या पोटी. चिमण्या मूर्ती चिमणे ठाण
चिमणी धनुष्ये चिमणे बाण, चिमणी नुपुरे ऋणझुण, पायी गर्जती चौघांच्या. जाहले 8 वर्षांचे सुंदर, चौघास समान वस्त्र अलंकार. चिमणी धनुष्य परिकर, चिमणे शरसोडिती. चिमणा पीतांबर कटिमेखळा, चिमणी पदके मुक्तमाळा. चिमण्या सेवकांचा पाळा, रामा भोवता शोभतसे. उन्हात खेळता रघुपती, सेवक मित्र पत्रे धरिती. एक चामरे वरी ढाळीती, राजनीती करुनिया. श्रीराम आधी सोडी बाण, सवेची शर सोडी लक्ष्मण. त्या मागे भरत शत्रुघ्न, भेदीत संधान तैसेची. दुरून पाहे दशरथ वीर, चौघे एकदाच टाकती शर. असुर प्रतिमा करो निथोर, शिर त्यांचे उडविती. वेदांतींच्या दिव्यश्रुती, सर्वांवरिष्ठ जेवी गर्जती. तैसे बाण सोडी रघुपती, अचूक आणि चपळत्वे. असो चौघांचे मौजी बंधन, गुरु वशिष्ठाते पुसोन. मेळवुनी अपार ब्राह्मण, अजनंदन करिता जाहला. श्रीरामाचे व्रतबंधन होत, अष्टमा सिद्धी तेथे राबत. 4 दिवसपर्यंत न्यून पदार्थ नसे काही. यज्ञ भोगता रघुनाथ, त्यास ब्राह्मण घालिती यज्ञोपवित. गायत्री मंत्र श्रीराम जपत, वेदवंद्य महाराज जो. ऐसे जाहलिया व्रतबंधन, वशिष्ठापाशी अनुदिन. चहू वेदांचे अध्ययन, केले संपूर्ण चौघाही. ज्यासी वर्णिता वेद झाले वेडे, तो श्रीराम गुरुपाशी वेद पढे. अध्ययन सांगता साकडे, गुरुसी न पडे सर्वथा. या परी 12 वर्षे तत्वता, संपूर्ण जाहली रघुनाथा. मग पुसोनी वशिष्ठ दशरथा, श्रीराम तीर्था निघाला. ब्रह्मचर्य तीर्थाटन, करावे हे शास्त्र प्रमाण. हे जाणोनी रघुनंदन, तीर्थाटनासी निघाला. तीर्थाटन 4 जण, निघाले सवे अपार सैन्य. सवे दिधला सुमंत प्रधान, असंख्य धन वाटावया. वत्स गायींचे भार, नाना वस्त्रे अलंकार. तीर्थी वाटी श्री रघुवीर, याचकासी सन्माने. ज्या तीर्थाचा महिमा जैसा पूर्ण, श्रीराम करी तैसेच विधान. ज्याचेनी सकळ तीर्थे पावन, तो रघुनंदन तीर्थे हिंडे. लोकसंग्रहा कारणे, तीर्थे हिंडे रघुनंदन. ती तीर्थे करा श्रवण, संत श्रोते सर्वही. काशी विश्वेश्वर निर्मळ, त्र्यंबक उज्जनी महाकाळ. ओंकार महाबळेश्वर जास्वनीळ, बद्री केदार घृष्णेश्वर पै. नागनाथ वैजनाथ थोर, मल्लिकार्जुन भीमाशंकर. सोमनाथ रामेश्वर, ज्योतिर्लिंगे 12ही. अयोध्या मथुरा हरिद्वार, काशी कांची अवंतिका नगर. द्वारावती गोमती तीर, सप्तपुर्या अनुक्रमे. तीर्थराज मुख्य त्रिवेणी, पंचप्रयाग पुण्यखाणी. ब्रह्मप्रयाग कर्णप्रयाग अघहरणी, गुप्तप्रयाग समर्थ. देवप्रयाग शिवप्रयाग पापहरण. नैमिषारण्य धर्मारण्य पंचकारण्य. ब्रह्मारण्य वेदारण्य, बद्रिकाश्रम पावनतो. यमुना सरस्वती भागीरथी, गौतमी कृष्णा भीमरथी. तापी नर्मदा भोगावती, प्रवरा पुण्यवती मंदाकिनी. आनंदवर्धिनी पयोष्णी, पिनाकी तुंगा कल्मषनाशिनी. कृतमाळा कावेरी पयस्विनी, सुवर्णमुखी सुमाळा. कपिला ताम्रपर्णी शरावती, तुंगभद्रा सोमवती. सावित्री रेवा कुमकुमवती, वेण्या वेदवती मलप्रहरा. घटप्रहरा नंदिनी नलिनी, गंडकी शरयू वैतरणी. सोमनद शिवनद तापहरणी, सोमभद्र नदेश्वर. अरुणा वरुणा प्राची पुरंदरी, वेत्रवती सप्त उरगा कर्णकुमरी. स्वामी कार्तिकी पंचघृताची पृथ्वीवरी, विख्यात प्रवाह जयांचे. वज्रकाळिका श्रमहारिणी, महेंद्रकाळी त्रिशूळ मंत्रवर्धिनी. नीरावती सुरनदी शंखोद्धारिणी, जयंती आणि अहिर्णवी. नाटकी आणि अलकनंदा, फल्गु सर्वांतका त्रिपदा. शांता बाण नदी सुखदा, अनुक्रमे नद्या सर्वही. शेषाद्री आणि ब्रह्माद्री, मूळ पीठ पर्वत सिंहाद्री. विंध्याद्री आणि हेमाद्री, मानस सरोवरी स्नानदान.
अरुणाचळ आनंदवन, कमलालया चिदंबरी पूर्ण, अगस्त्याश्रम पावन, श्रीरंगपट्टण शोभिवंत, जनार्दन कन्याकुमारी, शिवकांची विष्णुकांची सुंदरी, मत्स्यतीर्थ पक्षीतीर्थ पृथ्वीवरी, शंखोद्धार वेदोद्धार, हिरण्य नदी संव्यावट, ब्रह्मावर्त धर्मस्तंभ सुबट, ब्रह्मयोनी पृथुदक वरिष्ठ, कुरुक्षेत्र बिंदुतीर्थपै, धर्मालय कलापग्राम, गंगासागर सिंधू संगम, कौंडिण्यपूर अंबिका परम, प्रेमपुर मार्तंड, बाळ कल्होळ कमलेश्वरी, विराट स्वरूपिणी रक्तांबरी, भ्रमरांबिका ज्वाळामुखी सुंदरी, पीतांबरी महाशक्ती, जोगला देवी भैरवी, करवीरवासिनी शांभवी, सप्तशृंगी महारुद्रादेवी, हिंगुळजा आणि कमळजा, चांगदेव मोरेश्वर, गुप्त केदार वटेश्वर, अक्षय वटकुशतीर्थ पवित्र, त्रिकुटाचळ सुंदरपै, हरिहरेश्वर नृसिंहपूर, मूळ माधव ज्ञानेश्वर, चक्रपाणी कदंब भुलेश्वर, जुनाट नागेंद्र गौतमेश्वर तो, सप्त योजने कोटेश्वर, सिद्धवट धूत पापरामेश्वर, दक्षिण प्रयाग माधवेश्वर, पूर्व सागर तीर्थराज, वैराट पुष्कर महाबळेश्वर, धूळ खेटक शंकर नारायणपुर, मलयेश्वर पांचाळेश्वर, सत्यनाथ पूर्णालय, सिंधुपुर महामुंडेश्वर, भीमाशंकर धोपेश्वर, सोरटी सोमनाथ लिंगथोर, भीमचंडी पुण्यालये, शिवकांची विष्णुकांची, गोरक्ष मठ आश्रम काळहरिती, वेदपुर गया अरुणावती, उडुपी शेषशायी सर्वेश, त्रिपती अहोबळ स्वामी कार्तिक सत्य, सुब्रह्मण्य किष्किंधा मातंग पर्वत, हंपी विरूपाक्ष मूर्तिमंत, पंपा सरोवर निर्मळ, चित्रकूट रुक्मकूट लोणार, अंबू अयोध्या महंकापुर, काळचंद्रिका अधोदय पर्वत, गोकर्ण कृष्णसागर पै, हरिहर तीर्थ जंबुकेश्वर, अनंतशायी विमळेश्वर, मथुरा विकर्ण प्रभाकर, विश्रांती वन तपोवन, कुंभकोण मंजरथ, मातुलिंग धूळ खेट त्रिविक्रम तीर्थ, मुद्रल मांधाता आवंड्या नागनाथ, पंढरी क्षेत्र चंद्रभागा, त्रिकोण आणि कर्णमूळ, नागगौर रंगजुगुळ, आशापुरी नेपाळ त्रिमल्ल, मथन काळेश्वर कुशतर्पण, मीनाक्षी कामाक्षी मातुलिंग थोर, सीता असीता चिदंबरेश्वर, ब्रह्मकटाह हरिद्वार, आदित्य वैश्वानर महातीर्थ, ब्रह्मानंद म्हणे श्रीकटाधर, इतुकी तीर्थे करुणी रघुवीर, अयोध्येसी दीनोद्धार, परतोनी आला गजरेसी, वशिष्ठासी साष्टांग नमन, दशरथाचे चरण वंदून, तिघी मातांसी रघुनंदन, करी नमन अभेदत्वे, तीर्थे करोनी आलिया श्रीराम, सदा विरक्त आणि निष्काम, नावडे लौकिक संभ्रम, वैराग्य पूर्ण बाणले, षड्रस अन्न उत्तमासन, हास्य विनोद शृंगार गायन, नावडे मृगया गमनागमन, एकांत पूर्ण आवडे, नावडे स्त्रियांशी संभाषण, नेणे कामिनीचे विलोकन, नासागरी दृष्टी ठेवून आनंद घन डोलत, याची प्रकारे तिघे बंधू, महाविरक्त निष्काम साधू, श्रीराम सेवा करिता आनंदू, तिघासही सर्वदा, तव तो प्रतिसृष्टी करणार, सिद्धाश्रमी गाधिज पुत्र, महातपस्वी विश्वामित्र, अयोध्येसी पातला, आला ऐकोनी गाधिसुत, सामोरा धावे दशरथ, साष्टांग करोनी प्रणिपात, क्षेमा लिंगन दिधले, दृष्टी देखोनी ब्राह्मण, जो न उठे करी अपमान, त्याच्या आयुष्या होय खंडन, आले मरण जवळी त्या, जो ब्राह्मणासी नेदी अभ्युत्थान, तो दुसरे जन्मी होय श्वान, विघ्ने शोधित येती त्याचे सदन, कोठे नांदतो म्हणून या, तैसा नवे राजा दशरथ, महाराज केवळ ब्राह्मण भक्त, कौशिकाचा धरोनी हात, सिंहासनी बैसविला, वस्त्रालंकारादी उपचार, देऊनी पूजिला विश्वामित्र, मानसी भावी अजपुत्र, धन्य दिवस आजीचा, ऋषीस म्हणे दशरथ, आजी मज हर्ष वाटे बहुत, तुझे पूर्वीन मनोरथ, काही इच्छित माग आता, म्हणोनी केला नमस्कार,
मग आशीर्वाद देत विश्वामित्र, सूर्यवंशभूषण तू उदार, अनंत कल्याण तुझला हो. तुष्टी पुष्टी तुझलागी बहुत, धर्म ऐश्वर्य वृद्धी अद्भुत, सार्थक आयुष्य सुख समस्त, तुझ प्रती हो दशरथा. विवेक ज्ञान समृद्धी बहुत, विप्र विष्णू भक्ती घडो सतत, प्रताप प्रज्ञा यशवंत, सुभद्र अत्यंत तुझलागी हो. तव शत्रुक्षय हो का बहुत, अक्षय कल्याण पद हो का प्राप्त, भूत दया घडो सतत, कुळवृद्धी बहुत हो का तू ते. चिंतित हो पूर्ण मनोरथ, सर्व अरिष्ट हो का शांत, सर्वाभीष्ट हो तुझ प्राप्त, रवी कुलवतंसा. निर्दोष यश वाढो बहुत, तव कीर्ती वर्णोत साधू संत, याचकांचे मनोरथ पुरोत सर्व तुझेनी. अनाचारी नसो आदर, संत भजनी होई तू सादर, माझे आशीर्वाद समग्र, सुफळ होवोत तुझराया. सुबुद्धी उपजो तुझे हृदयी, ब्राह्मणांचे आशीर्वाद घेई, माझे चिंतित कार्य सर्वही हो तुझेनी समस्त. मी मागत नाही संपत्ती धन, न लगे राज्य सिंहासन, माझा मख मोडिती राक्षस येऊन, देई रघुनंदन रक्षावया. सिद्धी न पावे कदा यज्ञ, मारीच सुबाहू ताटिका येऊन, जाती होम द्रव्ये भक्षून, देई रघुनंदन रक्षावया. कुंड वेदिका मोडून, यज्ञ पात्रे टाकिती फोडून, मखमंडपासी लाविती अग्न, देई रघुनंदन रक्षावया. मनुष्यांचे अस्थिमास आणून, अकस्मात टाकिती वरून, गिळले तिही असंख्य ब्राह्मण, देई रघुनंदन रक्षावया. ऐकोनी ऋषीचा वचनार्थ, भयभीत जाहला दशरथ, वाटे अंगावरी कोसळला पर्वत, की विद्युत पात जाहला. वाटे हृदयी खोचले तप्त शस्त्र, की अकस्मात गेले नेत्र, की उभे ठाकले तस्कर, धन हरावया कृपणाचे. पाहे राजा अधोवदन, काही न बोले प्रतिवचन, विवेक चातुर्य गेले हरपोन, भये करुनी ते धवा. बोले हळूची भिओन, महाराक्षस मोडिती यज्ञ, केवळ बाळ रघुनंदन, राजीव नयन सुकुमार. लीला कारमुक घेवो निहाती, मज पुढे खेळे रघुपती, नाही देखिली युद्धरीती, अद्यापवरी श्रीरामे. धनुर्विद्येचा अभ्यास, अद्यापि नाही श्रीरामास, कोमळ तनू डोळस, कैसा युद्धासी देव तू ते. राज्य संपत्ती गृहधन, सर्व देईन तुझ लागून, परी नेदी माझा रघुनंदन, राजीव नयन सुकुमार जो. राक्षस मारा वया समस्त, मी सेने सहित येतो तेथ, तुझ्या कार्या वेची न जीवित, परी रघुनाथ न देववे. कृपणासी न देववे धन, मीनासी न सोडवे जीवन, तैसा मज न देववे रघुनंदन, युद्ध कंदन करावया. श्रीराम माझे तान्हे अत्यंत, कधी नेणे उष्णवात, ऐसे बोलता अश्रुपात, नेत्री रायाच्या चारिले. ऐसे बोलता अजनंदन, ऋषी जाहला कोपायमान, म्हणे तू बोलिलासी वचन, इच्छित पूर्ण देईन ऐसे. म्याम न मागता निश्चित, तू बोलिलासी माग इच्छित, अरे सूर्यवंशी नृपनाथ, डाग लाविला कुळासी. येची वंशी हरिश्चंद्र जाण, लटके साच करोनी स्वप्न, राज्य मज दिधले दान, घेतले विकून डोंबा घरी. तेची वंशी तू जन्मोन, कैसे असत्य केले वचन, सूर्यवंशासी दूषण, तुझेनी पूर्ण लागले. येची वंशी शिबिराव आपण, कपोत पक्षाच्या समसमान, आपुले मास तुकिले पूर्ण, मिथ्या वचन न करीच. येची वंशी रुक्मांगद, एकादशी व्रत साधी शुद्ध, केला पुत्राचा शिरच्छेद, मिथ्या शब्द न करीच. पैल शेजारी श्रियाळ, त्यासी दान मागे जाश्वनीळ, केला पुत्रवध तात्काळ, सत्वासी चळ होऊ नेदी. तू श्रीरामाचा महिमा नेणसी, हा अवतरला वैकुंठवासी, वृत्तांत पुसे वशिष्ठासी, साचकी मिथ्या असे तो. जो काळासी शासन करता, जो आदिमायेचा निज भरता, जो कमलोद्भवाचा पिता, त्यासी बाळक म्हणसी तू. जे नीलग्रीवाचे ध्यान, जे सनक आदिकांचे गुह्य ज्ञान, ज्यासी शरण सहस्रनयन, त्यासी बाळक म्हणसी तू. वेदांत शास्त्रे सर्व निसरून,
स्थापिती परब्रह्म निर्गुण, तो हा श्रीराम परिपूर्ण, त्यासी बाळक म्हणसी तू. मीमांसक कर्ममार्ग, ज्या कारणे आचरती सांग, तो हा भक्त हृदयारविंद भृंग, त्यासी बाळक म्हणसी तू. नैयायिक म्हणती जीव अनित्य, ईश्वर करता एक सत्य, तो हा जगद्वंद्य रघुनाथ, त्यासी बाळक म्हणसी तू. व्याकरणकार साधिती शब्दार्थ, ज्याच्या नामाचे करीती अनेक अर्थ, तो हा अवतरला वैकुंठनाथ, त्यासी बाळक म्हणसी तू. प्रकृती पुरुष विभाग, सांख्यशास्त्री ज्ञानयोग, तो हा राम अक्षय अभंग, त्यासी बाळक म्हणसी तू. पातंजल शास्त्री योग साधन, तो अष्टांग योग आचरून, ज्याचे पद पावती निर्वाण, त्यासी बाळक म्हणसी तू. आता कल्याण असो श्रीरामा, मी जातो आपुल्या आश्रमा, उल्लंघोन महाद्वार सीमा, बाहेर गेला गाधीसुत. घाबरा जाहला नृपवर, गृहात जाऊनी सत्वर, वशिष्ठासी सांगे समाचार, नमस्कार करुनिया. म्हणे कोपला की गाधीसुत, नेईन म्हणतो रघुनाथ, महाराज तू गुरु समर्थ, सांग यथार्थ काय करू. तुझ्या अनुग्रहाचे फळ, महाराज राम तमाल नीळ, हा विश्वामित्र नवे काळ, नेऊ आला राघवा ते. जे मागेल ते यास देई, समाधान करी ये समयी, रामासी जीवदान लवलाही, देई आता गुरुराजा. मग वशिष्ठ बोले गोष्टी, हा विश्वामित्र महाहठी, येणे केली प्रतिसृष्टी, परमेष्ठीस जिंकावया. येणे लोहपिष्ट भक्षून, 60 सहस्र वर्षे पुरश्चरण, केले गायत्रीचे आराधन, त्रिभुवन भीतसे तया ते. सदा जवळी धनुष्यबाण, महायोद्धा गाधीनंदन, तात्काळ उग्र शाप देऊन, भस्म करील कुळाते. तुझ सांगतो यथार्थ वचन, त्यास देई राम लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न, तुझ पाशी असो दे. ऐसे बोलता गुरुनाथ, दीर्घ स्वरे दशरथ रडत, मग हृदयी धरी ब्रह्मसुत, दशरथासी उठवोनी. रायाचे मस्तकी हात ठेवून, म्हणे रामाकडे पाहे विलोकून, तो शंख चक्र गदा मंडित पूर्ण, आदि नारायण देखिला. सांगे कानी मूळ काव्यार्थ, हा अवतरला वैकुंठनाथ, विश्वामित्र बोलिला जो जो अर्थ, तो यथार्थ दशरथा. सौमित्र तो भोगींद्रनाथ, ऐकोनी तोषला दशरथ, गुरु म्हणे हे मानव सत्य, सर्वथा नव्हे तर राजेंद्रा. या लागी राम लक्ष्मण, देई त्यास पाचारून, शिरी वंदोनी गुरुचरण, गेला धावोन तयापाशी. करुनी साष्टांग नमन, म्हणे न्याजी राम लक्ष्मण, ऐकोनी आनंदला गाधीनंदन, काय वचन बोलत. म्हणे मी मागत होतो रघुनंदन, त्वाम सवे दिधला लक्ष्मण, माझे भाग्य परिपूर्ण, लाभ द्विगुणित जाहला. माझे पुण्याचे गिरीवर, मेरूहून वाढले अपार, ते आज फळा आले साचार, रघुवीर प्राप्त जाहला. विश्वामित्र आला परतोनी, बैसला आपुले स्वस्थानी, बाहेर आला वशिष्ठ मुनी, सभास्थानी बैसला. सभास्थानी बैसले थोर महंत, आनंदमय जाहला दशरथ. विश्वामित्र म्हणे रघुनाथ, मज आताची दाविजे. आजी धन्य माझे नयन, पाहीन श्रीरामाचे वदन, ज्या वरोनी मीन केतन, कोट्यावधी ओवाळिजे. नृप सांगोनी पाठवी रामासी, विश्वामित्र आला न्यावयासी, आपण यावे सभेसी, सर्वांसी सुख द्यावया. ऐसे ऐकता त्रिभुवन सुंदर, सभेसी चालिला रघुवीर, विद्युत प्राय प्रावरण चीर, रुळती पदर मुक्त लग. निशा संपता तात्काळ, उदया चळावरी ये रविमंडळ, तैसा राम तमाल नीळ, सभे माझी पातला. कौसल्या हृदयारविंद भ्रमर, दृष्टी देखोनी विश्वामित्र, करोनिया जय जयकार, भेटा वया पुढारला. विश्वामित्राचे चरण, प्रेमे वंदिता रघुनंदन, तो ऋषीने हस्त धरून, आलिंगनासी मिसळला. नीलजिमुत वर्ण रघुवीर, प्रेमे हृदयी धरी विश्वामित्र, म्हणे जन्माचे सार्थक समग्र, आजी जाहले संपूर्ण. विश्वामित्रासी आलिंगुनी,
वशिष्ठा नमी चापपाणी मग श्रीराम बैसला निज आसनी वेद पुराणी वंद्यजो मग श्रीरामासी म्हणे विश्वामित्र माझा क्रतू विध्वंसिती असुर तुझ विण कोण रक्षणार दुजान दिसे त्रिभुवनी ऐकोनी विश्वामित्राचे वचन कमळ विकासे मित्र देखोन तैसा रघुवीर सुहास्य वदन बोलता जाहला ते वेळी ते कौतुक कथा सुरस बहुत ऐकोत आता साधू संत जे कथा ऐकता समस्त महापातके नासती जैसे महावेदांत शास्त्र सर्वासी मान्य करी पवित्र तैसा 6वे अध्यायी साचार रस अपार ओतिला केवळ जे वेदांत ज्ञान रामासी उपदेशील ब्रह्मनंदन ते ऐकोत संत सज्जन आत्मज्ञान सुरसते पुसेल आता रघुवीर षष्टाध्यायी परमसुंदर वशिष्ठ ज्ञानाचा सागर वर्षेल उदार मेघे जैसा त्या वशिष्ठ गोत्री उद्भवला पूर्ण ब्रह्मानंद स्वामी ज्ञानसंपन्न की वशिष्ठची आपण कुळी आपुल्या अवतरला ऐसा महाराज ब्रह्मानंद तयाचे जे चरणाविंद तेथे श्रीधर होऊनी मिलिंद दिव्य आमोद सेवितसे स्वस्ती श्री राम विजय ग्रंथ सुंदर सम्मत वाल्मिकी नाटकाधार सदा परिसोत भक्त चतुर पंचमोध्याय गोड हा श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु।